चालवत होता? नाव काय तुमचं? कुलदीप आडे. कुलदीप आडे. ओके. तुम्ही एकटेच होते? नाही नाही, आम्ही 5 जण होतो. हां ते सोबतचे होते, त्याला थोडं लागलं हां. आणि तो गव्हर्नमेंट हॉस्पिटल गेला. ओके. नाही काय ड्रंक अँड ड्राईव्ह? नाही नाही नाही, कशाचा ट्रक आहे? बागामधून निघालो, पंजिम फिरायचं, चर्च वगैरे पाहायचं म्हणून निघालो. बाकी काय नाही, मग अशी कशी ठोकली? नाही. लेडीज जात होती अशी, आम्ही हां. तिच्या मागे होतो. थोडं फास्ट होतो, थोडं फास्टमध्ये 30-40च्या 50च्या स्पीडनी ती लेडी अशी झाली. तिच्यासोबत मुलगा होता. हां. तिला वाचवण्याच्या चक्करमध्ये मी इकडे दिली. इकडे दिली. हां. ओके. म्हणजे काय घेतली बितली नाही ना? नाही नाही, कुठून सर, सकाळ झाली, आता कुठं अजून वेळ आहे. काही घेतलंच नाही तर कसं सांगणार आहे? आणि बाकी लोक कुठे गेले? नाही नाही, ते सगळे ठीक आहे. एका जणात थोडंसं इथं लागलं, जसे रॅशेस आहेत ना, हां. तसं थोडं लागलं. ते गव्हर्नमेंट हॉस्पिटल. किती टाइम झाला ॲक्सिडेंट होऊन? आता 15-20 मिनिट. 15-20 मिनटं. तुम्ही कुठचे म्हटलं? तर मी प्रॉपर नागपूर. नागपूरचे आहे. इम्पॅक्ट इतकं हल्लेलं की बोर्डसुद्धा उचकान पडलेला. किती झालं हांगा ॲक्च्युली? ॲक्च्युली ते वयताले दिसता केसीसी बस स्टँडार. हां. आसतना तांकां तो कंट्रोल आउट ऑफ कंट्रोल जालो आनी तेणी डायरेक्ट फुटपाथच्या ऑलिच्यान डॅश केली. तितून दोग 3 जाण मनीस आसले, दोग जाण आसले. हां. आनी ते म्हाका लागल्या त्या प्रमाणे आमी मागीर तेजेर एक्शन घेतले दुसरे करून. ओके. त्यांचा अल्कोहोल टेस्ट बी कितें केला? आतां पळयता करतात आतां. नाही, तुमकां कितें संशय आहा अल्कोहोल बी पिलावी का ते म्हणटा कोण लेडीजाक वाचोवपाक तेंच्यांनी भितर मारून घेतले? कशें आहा, आतां आमी फुडलें इन्वेस्टिगेशन केल्या प्रमाणे कांय करचें ना न्हू. ताका आमी आतां व्हरतले, फुडची गाडी दवरतले आनी फुडें ते स्टेटमेंट कितें आहा, सिरियस आहा, मेजर आहा, वा मारीक इंजरी आहा, ते इन्क्वायरी करता. आनी दुसरें आनी एका म्हणजे अल्कोहोल टेस्ट करूंक. ओके. हांगा CCTV जी आहा न्हू? हय, हांगा CCTV आहा, ताका आमी चेक करता. ओके. ट्रॅफिक सुद्धा एके सायडीक जाम जाल्ला.